Hello students, today we are going to see two topics. First, energy of the circuit, and second, inductance of a solenoid. So let us start. Energy of the circuit. When a current in the circuit increases, an induced EMF acts opposite to it. जेव्हा सर्किट मध्ये करंट वाढत जातं तेव्हा त्याच्यात तयार होणारा ईएमएफ हा त्या करंटला अपोज करतो. आता आपण फॅराडेज लॉज मध्ये मॅग्नेट कॉइल फर्स्ट एक्सपेरिमेंट मध्ये फॅराडेज एक्सपेरिमेंट मध्ये फर्स्ट दोन एक्सपेरिमेंट पाहिले आपण. फर्स्ट एक्सपेरिमेंट मध्ये काय होतं की मॅग्नेट अँड कॉइल एक्सपेरिमेंट. द मॅग्नेट इज मूव्हिंग टुवर्ड्स द कॉइल, again moving away from the coil again and again. So magnet is in motion, or you can keep coil in motion and magnet as a fixed, or both you can move. Then the EMF is produced in the coil. So when EMF is induced, then the current is set up in the coil. So when the current in the circuit means that coil connected to galvanometer. When the current in the circuit increases, then EMF induced EMF acts opposite to it. Also, we have seen the self-inductance. Self-inductance means when a current is flowing through a coil, then EMF is generated in the coil itself. This production of induced EMF itself in the coil due to the flow of current is called self-inductance. So when the current increases in the circuit, EMF is produced in the circuit according to self-inductance, and that produced EMF opposes the current. So consequently, the work will have to be done in order to establish the magnetic flux associated with the steady current. आणि म्हणून consequently म्हणजे सरते शेवटी वर्क हे होईलच, will have to be done म्हणजे वर्क हे करावंच लागेल. in order to कशासाठी टू एस्टॅब्लिश म्हणजे प्रस्थापित करण्यासाठी, स्थापना करण्यासाठी. कशाची स्थापना? द मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएट विथ स्टेडी करंट I इन द सर्किट. मग वर्क होईल याचा अर्थ त्या सर्किट मध्ये पॉवर असेल, वर्क होईल. आता कॉन्सिक्वेंटली द वर्क विल हॅव टू बी डन म्हणजे सरते शेवटी वर्क हे व्हावंच, वर्क डन हे होईलच. इन ऑर्डर टू कशासाठी? टू एस्टॅब्लिश द मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ द स्टेडी करंट. तर मॅग्नेटिक फ्लक्स हा असोसिएट विथ स्टेडी करंट म्हणजे याच्याशी निगडित जो मॅग्नेटिक फ्लक्स आहे तर त्या ठिकाणी वर्क डन होईलच. मग आता बघा, वर्क डन होईल म्हणजे त्या सर्किट मध्ये पॉवर असावी. आता जनरली पॉवरच्या फॉर्म्युला आपण काय शिकलेलं आहे? वर्क अपॉन टाइम इज द फॉर्म्युला फॉर पॉवर. शक्ती कार्य अपॉन वेळ. तर या ठिकाणी बघा dw अपॉन dt, ह्याला आपण जर dw मीन्स स्मॉल वर्क डन इन स्मॉल टाइम जर केलं, इट इज ऑल्सो पॉवर. मग dw अपॉन dt इज द पॉवर. ऑल्सो पॉवर हा फॉर्म्युला v इंटू I. ह्यालाच आपण इथं pd न घेता आपण EMF घेतो. pdच्या जागेवर काय घ्यायचा? EMF. मग E इंटू I हा फॉर्म्युला सुद्धा पॉवरचाच आहे. हा पण एक आहे, हा पण एक आहे. मग ह्याच्या इक्वल टू हे असेल EI इज इक्वल टू और dw अपॉन dt इज इक्वल टू EI. dw अपॉन dt इज इक्वल टू EI. हा अपॉनचा DI आपण EI साइडला नेला, बरोबर. तर हे दोघं फॉर्म्युले तर सेम आहेत म्हणजे पॉवरचेच आहेत, म्हणून याची इक्वॅलिटी आपण करू शकतो. dw अपॉन dt इज इक्वल टू EI. तर dw अपॉन हा dt इज इक्वल टू EI. खालचा dt आपण इकडे मल्टिप्लाय केला. बर,
आता dw इज इक्वल टू, पण ई ची व्हॅल्यू तर सेल्फ इंडक्टन्स वरून आपण हे शिकलेलो आहे की ई इज इक्वल टू मायनस एल डी आय बाय डी टी. मग आता बघा, ह्या ई ची व्हॅल्यू, ईएमएफ ची व्हॅल्यू मायनस एल डी आय बाय डी टी आणि आय डी टी जसाच्या तसा. आता याच्यामध्ये डी टी गेट्स कॅन्सल्ड. मग काय राहिलं, शिल्लक काय राहिलं बघा, एल आय डी आय मायनस एल आय डी आय इज द वर्क डन, स्मॉल वर्क डन. हे स्मॉल वर्क डन झालं, स्मॉल टाइम मध्ये स्मॉल वर्क डन. पण जर आपल्याला टोटल वर्क डन पाहिजे असेल तर बघा, इंटिग्रेटिंग विथ लिमिट 0 to I0. आता बघा 0 to I0 हे का घेतलं, हे लिमिट, सर्किट मध्ये करंट आधी 0 होतं, नंतर ते इन्क्रीज होत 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 मॅक्झिमम किती होईल, I0 होईल, मॅक्झिमम होईल. मग टोटल करंट पूर्ण 0 to I0 होईपर्यंतच वर्क डन पाहिजे असेल, वी गेट द टोटल वर्क. मग या डीडब्ल्यू सारखे छोटे छोटे वर्क डन, छोटे छोटे इन्क्रीज झाल्यामुळे, थोडंसं इन्क्रीज केलं डीडब्ल्यू वर्क डन झाला, अजून इन्क्रीज केलं करंट डीडब्ल्यू वर्क डन झाला, अजून इन्क्रीज केलं डीडब्ल्यू, असं सर्व टोटल I0 इतकं करंट मॅक्झिमम होईपर्यंत चे वर्क डन्स जे आहेत त्यांचं जर इंटिग्रेशन केलं अंडर द लिमिट 0 to I0, then we get the total work. Okay, so put the value of dw here, minus LI di, okay, under the limit 0 to I0. Again, L is a constant called as self-inductance. Minus L is taken outside the integration sign, only I di is there. So what is the answer of this integration? Main variable is I and di is the sub variable, say. So I square upon 2 is the answer of this integration, and limit of integration again 0 to I0. 0 is the lower limit, I0 is the upper limit. Here L minus L is as it is. Okay, so solve this limit, apply the limit here, minus L as it is. I ची व्हॅल्यू एकदा काय पुटअप करायची, I0 पुटअप करायची, I0 स्क्वेअर अपॉन 2, मायनस एकदा काय पुटअप करायची, I ची व्हॅल्यू 0, 0 स्क्वेअर अपॉन 2 0. मग हे आन्सर काय येईल, मायनस एल I0 स्क्वेअर अपॉन 2. तो अपॉन 2 बाहेर लिहिला, अगोदर लिहिला, मायनस हाफ L I0 square is the answer. So this is the total work done. Total work done किती आलं, total work done minus half of L I0 square. Okay, minus half of L I0 square. आता मॅग्निट्यूड ऑफ वर्क, हे मायनस साइन कसं आहे की आपण सेल्फ इंडक्टन्स मध्ये पाहिलेलं आहे की करंट आणि ईएमएफ हे ऑपोजिट असतात म्हणून. आता या ठिकाणी मॅग्निट्यूड ऑफ वर्क, फक्त मॅग्निट्यूड पाहिजे असेल, डायरेक्शनचा विचार करायचा नसेल, तर मग W इज इक्वल टू टोटल वर्क डन इज इक्वल टू हाफ ऑफ L I0 स्क्वेअर, लेट इट बी इक्वेशन 1. हे मॅग्निट्यूड ऑफ वर्क इज अ स्केलर क्वांटिटी. ओके, देयरफॉर एनर्जी ऑफ द सर्किट, आता वर्क डन इज नथिंग बट एनर्जी. सो this is the work done by the circuit. So energy gained by the circuit is the same to work done. So work is equal to the energy gained by the circuit, half of L I0 square, let it be equation number 2. Same. Work done is nothing but or converted into energy of the circuit. If here I0 is equal to 1, then 1 square is 1. 1 into L, half L only. So work done is equal to half of L. This implies that here I0 is 1. That means what? A unit current is, if flowing through the coil or a circuit, then I0 is equal to 1 that time only. So work done that time is equal to half of L. So transfer this 2 on this side. So L is equal to twice of
work done. So L is equal to double the work done, means inductance of such a coil where this amount of work is done, the inductance is double of work done. Say equation number 3. From equation 3, coefficient of self-inductance induction is equal to this L. Coefficient of self-induction is equal to the twice the work done in establishing the magnetic flux associated with the unit current in the circuit. म्हणजे युनिट करंट जेव्हा एस्टॅब्लिश करायचं असेल, स्थापित करायचं असेल, निर्माण करायचं असेल, त्यावेळेला युनिट करंट निर्माण करण्यासाठी जो मॅग्नेटिक फ्लक्स लागतो, कारण हे इंड्यूस्ड करंट असेल तर जो मॅग्नेटिक फ्लक्स लागतो, तर हे बघा, coefficient of self induction is equal to twice the work done in establishing the magnetic flux associated with the unit current in the circuit. युनिट करंट एस्टॅब्लिश करण्यासाठी जो मॅग्नेटिक फ्लक्स लागतो त्याच्यासाठी जे वर्क डन होतं ते वर्क डन डबल करावं लागतं आणि ते कोणाच्या इक्वल असतं? सेल्फ इंडक्टन्सच्या इक्वल असतं. ओके, नाउ अनदर टॉपिक, इंडक्टन्स ऑफ ए सोलेनॉइड. आता सोलेनॉइड कोणाला म्हणतो आपण? बघा, ए कॉपर कॉइल और इन्सुलेटेड मेटल कॉइल wrapped in or wound, wire is wound in the form of a coil, then it is called a solenoid. Wrapped in the form of cylinder or it is a circular coil. Okay, here battery, if we connect across the solenoid, then the current flows through the solenoid. Let small l be the length of the solenoid. Then here if current flows, magnetic flux is produced in the coil, and this also acts as a bar magnet. But here we are not going to see action of solenoid like a bar magnet. Here inductance of a solenoid means this solenoid acts as a inductor. So what is its inductance? That expression we are going to see. Okay, सोलेनॉइडचा इंडक्टन्स काढायचा, फाइंड आउट करायचा आहे, एक्सप्रेशन त्याच्यासाठी. ओके, इफ अ करंट I is established in a long solenoid, suppose this is a long solenoid having length small l, total number of turns capital N be the total number of turns, and small n be the number of turns per unit length. So this is the long solenoid and the current is established in a long solenoid. If a current I is established in long solenoid, the current produces a magnetic flux. करंट काय तयार करतो? मॅग्नेटिक फ्लक्स. आता बघा, फ्लक्स साठी आपण लेटर बी वापरतो. दोन प्रकारचे फ्लक्स आपण पाहत आहोत. एक इलेक्ट्रिक फ्लक्स असेल तर फाय सफिक्स ई, आणि मॅग्नेटिक फ्लक्स असेल तर फाय सफिक्स बी यूज करतो. आता इथं जो फ्लक्स तयार होणार आहे तो मॅग्नेटिक असेल. जर करंट आय एस्टॅब्लिश केलं म्हणजे फ्लो झालं. एस्टॅब्लिश करणे म्हणजे फ्लो करणे. इफ अ करंट आय इज एस्टॅब्लिश्ड और फ्लोइंग इन अ लॉन्ग सोलेनॉइड, द करंट प्रोड्यूसेस अ मॅग्नेटिक फ्लक्स. करंट मुळे मॅग्नेटिक फील्ड तयार होणार, फ्लक्स तयार होणार फाय बी थ्रू द सेंट्रल रिजन, म्हणजे त्याच्या ऍक्सियल डायरेक्शन मध्ये. तर मॅग्नेटिक फ्लक्स तयार होणार. मग द इंडक्टन्स ऑफ द सोलेनॉइड इज गिव्हन बाय, त्यावेळेला इंडक्टन्स कसा दिला जातो? L इज इक्वल टू N∅B अपॉन I. आता हे कुठून आणलं? तर आपण सेल्फ इंडक्टन्स या टॉपिकच्या अगोदर जो पाहिलेला आहे, Li इज इक्वल टू N∅B असं एक एक्सप्रेशन होतं. तर Li इज इक्वल टू N∅B. तर या ठिकाणी N जो आहे, जर एक टर्न असेल तर मॅग्नेटिक फ्लक्स किती असेल? 5B. असे किती टर्न्स आहेत? टोटल कॅपिटल N बी द नंबर ऑफ टर्न्स ऑफ द
solenoid. So total magnetic flux is N phi B and is equal to Li. So L is equal to N phi B upon I. बर, आता या ठिकाणी N phi B जो आहे is called as magnetic flux linkage किंवा magnetic flux linked with the solenoid coil. Okay, N phi B is called as magnetic flux linkage. Now let small l be the length of the solenoid, small l be the length of the solenoid, and capital N be the total number of turns of the solenoid. Then for unit length, how many turns will be there? Total number of turns upon total length, that will give you number of turns per unit length. Small n be the number of turns per unit length. बघा हे टोटल नंबर ऑफ टर्न्स आहेत. कॅपिटल N मीन्स टोटल नंबर ऑफ टर्न्स, पण आपल्याला युनिट ही टोटल लेंथ आहे स्मॉल l, पण आपल्याला फक्त युनिट थोड्याशा लेंथ साठी किती टर्न असतील तर स्मॉल n. हे सगळे स्मॉल n स्मॉल n स्मॉल n सो मेनी ऍड केले तर आपल्याला टोटल नंबर ऑफ टर्न्स मिळतील. ओके, मग स्मॉल n मीन्स number of turns per unit length. How we'll get divide total number of turns with by total length. So capital N is equal to NL. Capital N is equal to NL. Okay. Now N phi B is equal to IL. N phi B is equal to IL. Or also we know that this NBA, N phi B is equal to NBA. आता हे ऍडजस्टमेंट कशी आहे बघा, इकडे लक्ष द्या. तुम्हाला हे माहित आहे काय, B is equal to फ्लक्स पर युनिट एरिया, बरोबर, हे माहित आहे. फील्ड मॅग्नेटिक फील्ड इज इक्वल टू मॅग्नेटिक फ्लक्स पर युनिट एरिया. मग फाय इज इक्वल टू काय येणार, फाय फक्त हा ए इकडे मल्टिप्लाय करणार आपण बी साइडला, बी ए. ओके, मग फाय इज इक्वल टू काय येणार, बी ए. पण हा एन मल्टिप्लाइड ऑन बोथ साइड्स काय तयार होईल, या फायला आपण एन ने मल्टिप्लाय केलं, एन फाय इज इक्वल टू NBA. मग आता ह्या n ची व्हॅल्यू NL आहे, ह्या n ची व्हॅल्यू काय आहे, NL आहे. NL BA इज द N phi. NL BA इज इक्वल टू N phi. आता फाय साठी सफिक्स बी जर वापरलं तर आपण त्याला मॅग्नेटिक फ्लक्स म्हणू शकतो. ओके, हे कसं आलं मग समजलं तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा कधी पण, B इज इक्वल टू phi upon A. Flux per unit area is the magnetic flux. मग phi is equal to B. तर हा n जाऊ द्या, हा n, phi is equal to B. आता याला phi ला आपण मॅग्नेटिक फ्लक्स म्हटलं, phi B is equal to BA. phi B is equal to BA आणि n एक्स्ट्रा हा B, phi B is equal to BA. ओके, मग याला n ने बोथ साइड ह्या इक्वेशनला मल्टिप्लाय केलं तर काय येईल, N phi B is equal to NBA. N phi B is equal to NBA. मग कॅपिटल N ची व्हॅल्यू आपण पुटअप करून दिली NL. ओके, आता या ठिकाणी आपल्याला डॉट प्रॉडक्ट ऑफ टू वेक्टर्स, हे दोघं वेक्टर्स आहे, तर कसा फाइंड करतो आपण, BNL हा याचा तर काही प्रश्नच नाही, BA कॉस ऑफ थिटा. पण थिटा या ठिकाणी 0 असेल का, थिटा मीन्स अँगल बिटवीन B and A. मॅग्नेटिक फ्लक्स आणि एरिया हे कसे असतील, पॅरलल असतील किंवा सेम डायरेक्शनला असतील, आणि म्हणून थिटाची व्हॅल्यू 0 असेल, म्हणून कॉस ऑफ 0 1 असेल. मग तो 1 इथं न लिहिता डायरेक्ट NL इज इक्वल टू BA. कॉस ऑफ थिटा अजून एक स्टेप ड्रॉप केली आपण. वी नो दॅट, समजलं. मग N phi B is equal to small NL BA. आता इथं कॅपिटल N म्हणजे नंबर ऑफ टर्न्स, टोटल नंबर ऑफ टर्न्स ऑफ द सोलेनॉइड. phi B is the magnetic flux associated with
turns, total turns. Small n is the number of turns per unit length. Small l is the total length of the solenoid. B is the magnetic field produced by solenoid. A is the area of the solenoid or area of the coil. We know that the magnetic field inside the solenoid. आता आपण अगोदर 11th मध्ये असं शिकलेलो आहे की हा जो सोलेनॉइड असतो त्याच्या इनसाइड फील्ड किती असतं. मॅग्नेटिक फील्ड इनसाइड द सोलेनॉइड μ0 Ni इतकं असतं. किंवा अगोदरच्या चॅप्टर्स मध्ये आपण हे पाहिलेलं आहे B = μ0 Ni, टोरॉइड, सोलेनॉइड वगैरे तिथं. तर B = μ0 Ni असतो. मग आता आपण L = N∅B/I. आता N∅B ची व्हॅल्यू आपण NLBA तयार करून घेतली. याची व्हॅल्यू आपण इथं तयार करून घेतली N∅B ची व्हॅल्यू. मग बघा हा L जसाच्या तसा अपॉन I जसाच्या तसा N∅B लिहिला. हे एक्सप्रेशन उचललं. आता इथं N∅B ची व्हॅल्यू आपण तयार केली NLBA/I. ओके. हा NL जसाच्या तसा, नंतर A पण जसाच्या तसा, पण B ची व्हॅल्यू इनसाइड द सॉलिनॉइड किती असते. B ची व्हॅल्यू μ0 Ni, ती फक्त B ची व्हॅल्यू पुट अप केली. आता या ठिकाणी I कॅन्सल होतो. मग शिल्लक काय राहिलं N². μ0 तर आहेच एकटा. ओके. हा μ0 घेतला, N × N N² घेतला. मग राहिला काय L × A. हा L × A μ0 N² LA. ओके. आता आपण L = हे आलं μ0 N² LA. तर आपल्याला जर इंडक्टन्स पर युनिट लेंथ पाहिजे असेल, आता या ठिकाणी एक L लिहायला पाहिजे होता, माझ्याकडनं I लिहिला गेला. capital L upon small l, capital L upon small l, that is equal to μ0 N² A. हा L डिवाइड झाला. मग आता बघा μ0 N² आणि एरिया ऑफ द कॉइल कसं काढतो आपण एरिया. तर या ठिकाणी मी एक्सप्लेन केले बघा. D इज द डायमीटर ऑफ द सोलेनॉइड. तर ही ऍडजस्टमेंट केलेली या ठिकाणी πd²/4. हे डायरेक्ट कसं आलं ते पण सांगतो बघा. 5 डायमीटर काय असतो डबल ऑफ रेडियस असतो, त्याचा स्क्वेअर म्हणजे होल स्क्वेअर अपॉन 4 जसाच्या तसा. मग ह्या पाय जसाच्या तसा 2 चा स्क्वेअर 4, r चा स्क्वेअर r², 4 गेट्स कॅन्सल्ड, काय राहिलं πr². मग सर्कलच्या सर्क्युलर टर्नच्या एरिया πr² असतो, म्हणजे हा πr² आहे. याची व्हॅल्यू ही πr² आहे. ओके. पण डायमीटर जर दिला तर आपल्याला हे यूज करावं लागेल. ओके. मग हे एक्सप्रेशन फायनल आहे बघा. L/small l is equal to μ0 N² πd²/4. Here L is directly proportional to N². L is directly proportional to N². Also L is directly proportional to square of the diameter. Okay. आता इंडक्टन्सेस, सोलेनॉइड हा एक प्रकारचा इंडक्टन्सच आहे. इंडक्टन्स सेल्फ इंडक्टन्स साठी आपण L लेटर यूज करतो. इंडक्टन्स जसं रेजिस्टर साठी रेजिस्टन्स R, कॅपॅसिटर साठी कॅपॅसिटन्स C, तसं इंडक्टर्स साठी इंडक्टन्स L. मग हे तीन इंडक्टर्स, 3 inductors are connected in series. Here they are in parallel. This one is the end points L1. Let this one is the L1, L2, L3. Inductances in series and parallel. जर फॉर्म्युला पाहिजे असेल तर बघा, जर सिरीज मध्ये असतील तर इंडक्टन्सेस ची काय होते ऍडिशन डायरेक्ट L1 + L2 + L3 अँड सो ऑन. किती पण घ्या. आपण 3 घेतले. L टोटल म्हणजे टोटल इंडक्टन्स अक्रॉस द पॉइंट A and B. आता तसंच जर पॅरलल मध्ये कनेक्ट केले L1, L2, L3 आणि कॉमन पॉइंट AB, तर ह्यांच्या अक्रॉसचा इंडक्टन्स हा कसा फाइंड करतात. 1 रेसिप्रोकल ऑफ
total inductance, L total, that is reciprocal of first inductance plus reciprocal of second inductance plus reciprocal of third inductance, and so on. You can use generalized the same formula for n number of inductances, whether they may be in series or maybe in parallel. Now we'll stop here.